डांबरे ग्रामस्थ व सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने डांबरे ग्रामपंचायत येथे रक्तदान शिबिर संपन्न झाले। यावेळी डांबरे सरपंच श्री किरण कानडे, उपसरपंच सागर साटम, माजी सरपंच चंद्रहास उर्फ बबलू सावंत, पोलीस पाटील विश्वास सावंत, ग्रामपंचायत सदस्य संतोष मेजारी, राखी सावंत, सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान सिंधुदुर्ग कणकवलीचे अध्यक्ष अमोल भोगले, विनायक पारधिये, संजय सावंत, अभिषेक सावंत, सुमित मेजारी, साईनाथ सावंत, विनोद सावंत, दशरथ साटम, योगेश सावंत, सावंतवाडी रक्तपेढीचे कर्मचारी, डांबरे ग्रामस्थ व रक्तदाते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते। यावेळेस 32 रक्तदात्यांनी रक्तदान केले। यापूर्वी देखील 6 ऑक्टोबर रोजी ग्रामस्थांच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते। या आरोग्य शिबिराला देखील उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।